नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सो टुडे इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू लर्न दी क्लासिफिकेशन ऑफ युअर एलिमेंट्स बाय द न्यूलंड्स. ओके, सो दॅट इज नोन एज द न्यूलंड्स ऑक्टेव्ज ऑल्सो. बघा, न्यूलंडचे जे काय अष्टके आहेत त्याबद्दल आपण आता या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. ओके, so that Newland was an English scientist, and in 1866, okay, in general, in year of 1866, he discovered some different properties of element, and he proposed some law, that is what the law of octave here. Okay, so what he proposed that there is a similarities between the first element and the eight element म्हणजे बघा त्यानं काय केलं, हा एक इंग्लिश सायंटिस्ट आहे, इंग्लिश शास्त्रज्ञ होता. ओके, ज्यानं हे क्लासिफिकेशन सांगितलं आपल्याला, त्याच्या मेथडनं सांगितलं. ते क्लासिफिकेशन काय होतं बघा. सो त्याच्यावेळी जेवढे इलेमेंट नोन होते, म्हणजे जेवढे इलेमेंटचा शोध लागलेला, साधारणतः 56 इलेमेंटचा शोध लागलेला त्यावेळी. तर हे जे काही 56 इलेमेंट होते, ओके, त्यापैकी त्याने क्लासिफिकेशन त्यानं सुद्धा सेम सांगितलं. अकॉर्डिंग जसं डोबेरायनरनं सांगितलं होतं तसंच यानं सुद्धा सांगितलं की व्हॉट एव्हर द ॲटॉमिक मासेस ऑर दी प्रॉपर्टीज ऑफ इलेमेंट आर डिपेंडेंट ऑन देअर ॲटॉमिक मासेस. त्यानं सुद्धा हे सांगितलं की जे काय गुणधर्म आहेत मूलद्रव्यांचे हे त्याच्या अणुवस्तुमानांवर संबंधित आहे किंवा त्या संदर्भात आहेत. ओके, मग पण यानं डोबेरायनरनं जसे त्रिके सांगितले, ट्राईट सांगितले, तसं यानं अष्टक सांगितलं. यानं आठ मूलद्रव्यांचे ग्रुप केले किंवा आठ एलिमेंटचे ग्रुप केले. ते कसे केले बघा. त्यानं सुरुवात केली, ही स्टार्टेड फ्रॉम द हायड्रोजन विच वन इज द लाइटेस्ट इलेमेंट अँड ही एंडेड अप विथ द थोरियम. त्यानं हायड्रोजन पासून सुरुवात केली जो की सगळ्यात हलका असा मूलद्रव्य आहे, आणि थोरियम च्या इथे येऊन तो थांबला. ओके, असे साधारणतः त्याने 56 इलेमेंट किंवा 56 बॉक्सेस तयार केले. आता त्याची अरेंजमेंट कशी केली बघा. इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. सिंपल अरेंजमेंट ही चढत्या क्रमानं आहे, अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमानं आहे मूलद्रव्यांची अरेंजमेंट याच्यात सुद्धा. ओके, पण याच्यात त्याने काय केलं बघा. त्यानं एक इलेमेंट ठेवला पहिला सुरुवातीचा, सपोज हायड्रोजन. ओके, आणि असे ओळीनं इलेमेंट मांडले ॲटॉमिक मासेसनं. मग त्याला काय दिसून आलं, ही ऑब्झर्व दॅट the similarities between first and eight element is, or whatever the properties of first and eight element are similar one. त्याला सिमिलॅरिटी दिसली, समानता दिसली. कशात दिसली तर पहिला एलिमेंट आणि त्यानंतरचा आठवा एलिमेंट याच्यात त्याला समानता दिसली. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, सोडियम घेतला. ओके, या इथं तुम्हाला एक टेबल दिलेला आहे. ओके, या केसमध्ये तुम्हाला दिसतंय लिथियम आहे आणि सोडियम आहे. बघा, लिथियमच्या खाली सोडियम आहे, लिथियमच्या खाली सोडियम आहे. ठीक आहे, सो लिथियमच्या आणि सोडियमच्या प्रॉपर्टीज समान असतील किंवा समान आहेत असं त्यानं दाखवलं. कळलं. त्यानंतरचा पुढचा कोणता आहे बघा, इथं तुम्हाला टेबलमध्ये दिसेल बेरिलियम आणि मॅग्नेशियम. मॅग्नेशियम, द प्रॉपर्टीज ऑफ मॅग्नेशियम आर नथिंग बट आर इक्वल टू ऑर सिमिलर टू युअर बेरिलियम. मॅग्नेशियमच्या प्रॉपर्टीज आहे बेरिलियम. परत तसंच पुढे तुमचा बोरॉन आहे, ॲल्युमिनियम. ओके, कार्बन, सिलिकॉन, या पद्धतीनं त्यानं मांडलं गेलं बघा. ठीक आहे, अँड ही ऑल्सो कन्सिडर्ड वॉट एव्हर दॅट अरेंजमेंट ऑफ एलिमेंट्स. ओके, इज लाईक द नोट्स, 7 नोट्स ऑफ म्युझिक. त्यानं 7 म्युझिकल नोट आहेत तो आपले, सा रे ग म प ध नि. ओके, हे 7 म्युझिकल नोटची कशी अरेंजमेंट आहे बरोबर. जसं तुम्ही सा रे ग म प ध नि परत सा. ओके, याचा अर्थ 8वा आहे, त्याचा डबल रेटमध्ये साधारणतः जी काय फ्रिक्वेन्सी आहे ती डबल होते. परत सा रे ग म प ध नि सा. जसं की वेस्टर्न म्युझिकमध्ये बघितलं ते डो रे मी फा सो ला टी, डो रे मी फा सो ला टी. ओके, तर या टेबलमध्ये तुम्हाला ते दिसून येईल बघा. सो व्हॉट ही डिस्कवर्ड दॅट, और व्हॉट ही स्टेटेड दॅट द प्रॉपर्टीज ऑफ first and eight element are similar. Okay, if you arrange that elements according to their atomic masses, if you arrange that element according to the increasing order of their atomic masses. जर तुम्ही मूलद्रव्य हे त्यांच्या अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने मांडत गेला तर तुम्हाला लक्षात येईल की पहिला आणि 8वा हे जे काही मूलद्रव्य आहेत त्या दोघांच्या केमिकल प्रॉपर्टीज, फिजिकल जे काही प्रॉपर्टीज असतील त्या कशा असतील तर एक समान असतील किंवा त्याच्यात काहीतरी समानता असेल. एक समानच असतील असं नाही, पण समानता असेल. फरक सुद्धा असतील, पण मॅक्सिमम ते इज इक्वल टू असेल, एकमेकांच्या सारखेच असतील. ओके, सो दॅट लॉ इज नोन एज द न्यूलंड्स ऑक्टेव्ह ऑर द लॉ ऑफ ऑक्टेव्ह. कळालं. द सिमिलॅरिटीज बिटवीन द प्रॉपर्टीज ऑफ फर्स्ट अँड द 8 एलिमेंट, दॅट इज व्हॉट द लॉ ऑफ ऑक्टेव्ह. यालाच
अष्टकाचा नियम म्हणायचं. कशाचा? तर पहिल्या आणि आठव्या मूलद्रव्याच्या गुणधर्मांमध्ये असलेली समानता याला काय म्हणायचं? अष्टकाचा नियम. ओके, अँड दॅट वॉज स्टेट बाय विच सायंटिस्ट? न्यूलँड. ओके, ही वॉज अ इंग्लिश सायंटिस्ट. आणि हे कधी सांगितलं? साधारणतः 1866च्या दरम्यान सांगितलं. तर इथं तुम्हाला हा टेबल दिसतोय बघा. याच्यात साधारणतः 56 इलेमेंट आहेत. कुठले कुठले आहेत बघा? हायड्रोजन, पहिला हायड्रोजन, लिथियम, बेरिलियम, बोरॉन. हायड्रोजन, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन. त्यानंतर परत खाली फ्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर. त्यानंतर खाली परत क्लोरीन, पोटॅशियम, कॅल्शियम, समजलं? क्रोमियम. तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथे इलेमेंट दिसतील. ओके, समजलं? ठीक आहे. Okay, now let's learn one fact here. Do you know fact? What is that? In the Indian music system, there are 7 main notes, namely sa, re, ga, ma, pa, dha, ni, and their collection is called as the saptak. आपल्याला माहिती आहे भारतीय जे काय संगीत आहे, संगीत शास्त्रामध्ये साधारणतः 7 नोट आहेत. सा, रे, ग, म, प, ध, नि असे 7 नोट आहेत. त्यालाच आपण सप्तक असे म्हणतो. What is called as the saptak? Then the frequency of the notes goes on increasing from sa to ni. बघा, 7 ते सा, रे, ग, म, प, ध, नि म्हणजे 6 पासून नि पर्यंत जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती इन्क्रीज होत जाते, वाढत राहते. सो देन कम्स द सा अगेन ऑफ द अप्पर सप्तक अँड डबल्स द फ्रिक्वेन्सी ऑफ ओरिजिनल सा. मग सुरुवातीचा जो सा, रे, ग, म, प, ध, नि, सा. ओके, याचा अर्थ पहिला जो सा होता याच्यापेक्षा सेकंड वाला जो सा आहे, नेक्स्ट अप्पर सप्तक म्हणतो आपण त्याला, त्याचा जो सा आहे त्याची फ्रिक्वेन्सी बरोबर डबल होते आणि परत ती कंटिन्यू राहते. परत सा, रे, ग, म, परत फ्रिक्वेन्सी जी असेल ती तशीच वाढत राहते. ओके, तसंच सिमिलर वेस्टर्न म्युझिक मधले नोट्स आहेत. कुठले कुठले आहेत? डो, रे, मी, फा, सो, ला, टी. डो, रे, मी, फा, सो, ला, टी. ओके, सो the note do having the double of original frequency comes again at the 8th place. परत डो, रे, मी, फा, सो, ला, टी, डो परत आला तर जो काय डोची फ्रिक्वेन्सी असेल ती परत पहिल्या डोपेक्षा डबल असेल. कळालं? सो जे काय कन्सिडरेशन होतं न्यूलँडचं हे या म्युझिकल जे काय सप्तक आहेत किंवा नोट्स आहेत, 7 नोट्स आहेत याप्रमाणेच आहे. त्याचं सुद्धा तेच म्हणणं आहे. पहिल्यानंतर 8व्याचं बरोबर 1 ते 7 आणि परत 8वा एलिमेंट घेतला तुम्ही त्याच्या प्रॉपर्टीज सेम येणार आहेत. न्यूलँडचा ऑक्टेव्ह समजलं खूप सोपं आहे. ओके, पहिल्या आणि 8व्या मूलद्रव्यांचे गुणधर्म समान असतील त्याला आपण लॉ ऑफ ऑक्टेव्ह म्हणतोय. ओके, न्यूलँडचा अष्टकाचा नियम म्हणतोय. समजलं? ठीक आहे. Okay, now but why we are not using that Newland's octaves or the law of octave, okay, for the classification of those modern elements किंवा हे जे काही 118 आपण नवीन एलिमेंट शोधलेले आहेत. ओके, त्याचं क्लासिफिकेशन करण्यासाठी हे न्यूलँडचं ऑक्टेव्ह आपण आतापर्यंत का वापरत नाही किंवा का शिकत नाही थोडक्यात. ओके, सो वाय बिकॉज whatever the law of Newland's or the Newland's octave having some limitations. So what are those limitations? Your first limitation is that that law of Newland's octave or the law of octave is only applicable up to the element calcium. हा जो कॅल्शियम आपण बघितलं बरोबर, ह्या एक टेबल आहे, या टेबलमध्ये तुम्हाला दिसते साधारणतः कॅल्शियम इलेमेंट आहे. ओके, सो या कॅल्शियम इलेमेंट पर्यंतच हा जो न्यूलँडचा ऑक्टेव्ह लॉ आहे तो ऍप्लिकेबल आहे. लक्षात घ्या, लिमिटेशन्स खूप आहेत त्याच्यात. परत सायंटिस्टने याच्यात परत दुरुस्त करून याचा बेस म्हणून वापर केला, याच्यात दुरुस्त करून परत नवीन क्लासिफिकेशन बनवलेलंच आहे. मग तेच लिमिटेशन आपण बघतोय आता. ओके, तर त्रुटी काय आहेत बघा. पहिलं काय तर हा जो काय लॉ आहे, नियम आहे, ओके, अष्टकाचा नियम आहे, तो फक्त कुणापर्यंत अप्लिकेबल आहे? कॅल्शियम पर्यंत. ओके, नाउ न्यूलँड हॅज प्लेस्ड 2 एलिमेंट्स इन अ 1 कॉलम ऑर द 1 ब्लॉक. एक त्याने जे साधारणतः 7x8 चे एक टेबल बनवला. ओके, सो 7x8 च्या टेबलमध्ये त्याने काय केलं, मग जे काही इलेमेंट होते ते प्लेस केले. ओके, म्हणजे असे साधारणतः 7×8 = 56 ब्लॉक झाले. 56 बॉक्सेस तुमचे होतात. प्रत्येक ब्लॉकमध्ये एक एलिमेंट असं बसवलं. पण काही ब्लॉकमध्ये किंवा काही बॉक्समध्ये त्याने काय केलं, 2 एलिमेंट बसवले. फॉर एक्झाम्पल CO and Ni, कोबाल्ट आणि निकेल. तुम्हाला टेबलमध्ये दिसत असेल बघा, कोबाल्ट आणि निकेल आहे. ओके, देन ही हॅज प्लेस दी Ce आणि La, सेरियम आणि लॅन्थेनम हे इलेमेंट म्हणजे 2 एलिमेंट एकाच कॉलममध्ये किंवा सॉरी एकाच बॉक्समध्ये बसवलेले आहेत असं तुम्हाला दिसतं बरोबर. दॅट इज व्हॉट अनदर लिमिटेशन. ही एक त्रुटी आहे. एका बॉक्सला एकच एलिमेंट हवा आहे, पण यानं एकाच बॉक्समध्ये 2 एलिमेंट काही ठिकाणी ठेवलेले आहेत. ओके, नाउ थर्ड लिमिटेशन इज दॅट ओके
Newland has placed the element which having different property under the same note. म्हणजे काय याचा अर्थ, त्यानं काय केलं तर असे इलेमेंट ज्यांच्या प्रॉपर्टीज वेगवेगळे आहेत ते त्यानं एकाच कॉलम मध्ये एकाच नोट मध्ये, बघा पहिली नोट आहे दिसते तुम्हाला सा म्हणजे डो नोटच्या इथं तुम्हाला CO आणि Ni दिसतोय. CO इज काय, CO इज कोबाल्ट, Ni निकेल, CO आणि Ni हे त्या डो नोटच्या अंडर तुम्हाला दिसत आहेत तिथं. तर याचा अर्थ काय तर CO आणि Ni ह्याच्या प्रॉपर्टीज वेगळ्या आहेत पण त्याला बसवलं त्यांनी हॅलोजनच्या ग्रुपमध्ये. हे हायड्रोजन, फ्लोरीन, क्लोरीन हे जे काय आहेत हा हॅलोजनचा ग्रुप आहे, हॅलोजन गॅसेसचा ग्रुप आहे. ओके, समजलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोबाल्ट आणि निकेल याच्या प्रॉपर्टी सिमिलर आहेत कुणाशी तर फेरसची. आणि फेरसला त्यांना बसवलंय कुठं बघा टी या नोटमध्ये. टी या नोटमध्ये तुम्हाला फेरस दिसतोय. फेरस म्हणजे आयर्न, लोखंड. लोखंडाच्या प्रॉपर्टीज आणि कोबाल्ट आणि निकेलच्या प्रॉपर्टीज या सेम असून हे वेगवेगळं बसवलेलं आहे. सो दॅट इज अनदर लिमिटेशन. हे एक वेगळी त्रुटी आहे बघा. ओके, सो ही हॅज प्लेस्ड दी डिफरंट इलेमेंट विच ऑर द इलेमेंट विच हॅव्हिंग डिफरंट प्रॉपर्टीज अंडर दी सेम नोट. कळलं? ओके. आणखी एक काय तर ही जे काही नवीन इलेमेंट शोध लागणार होते किंवा त्यावेळी 56च होते किंवा जवळपास असतील 60च्या, तर जे काही नवीन इलेमेंट आता किती आहेत 118, म्हणजे त्यानंतर किती इलेमेंटचा शोध लागला बघा किंवा इलेमेंटच्या प्रॉपर्टीजचा शोध लागला. त्याच्यासाठी मात्र कोणतंही प्रोव्हिजन त्या न्यूलंडच्या ऑक्टेव्हच्या टेबलमध्ये किंवा न्यूलंडच्या टेबलमध्ये नव्हतं. ओके, सो देर इज नो एनी प्रोव्हिजन फॉर दी न्यूली डिस्कवर्ड इलेमेंट्स. ओके, जर इलेमेंट डिस्कवर्ड झाले तर त्याच्यासाठी त्याच्या टेबलमध्ये कोणतीही रिकामी जागा नव्हती. समजलं? किंवा जर एखाद्या इलेमेंटच्या नवीन प्रॉपर्टीज आपल्याला समजले, एखाद्या मूलद्रव्याचे नवीन गुणधर्म आपल्याला समजले, तर मग त्याला आपल्याला दुसऱ्या जागी बसवता आलं पाहिजे त्या गुणधर्मांच्या लिस्टमध्ये, त्या गुणधर्माच्या ग्रुपमध्ये. पण तशी सुद्धा प्रोव्हिजन याच्यात नव्हते. तर ह्या आहेत न्यूलंडच्या त्रुटी. समजले? पहिली काय तर हे फक्त कुठपर्यंत लिमिटेड आहे, कॅल्शियम पर्यंत. दुसरं म्हणजे त्यानं 2 इलेमेंट एकाच बॉक्समध्ये बसवलेत, कोबाल्ट आणि निकेल आहे, सेरियम आणि लॅन्थेनम आहे. ओके, त्यानंतर त्यानं काय केलं, वेगवेगळ्या प्रॉपर्टीज असून सुद्धा त्याला कुठल्या तरी वेगळ्याच किंवा एकाच नोटमध्ये बसवलं. म्हणजे हॅलोजन गॅसेसच्या प्रॉपर्टीज वेगळ्या आहेत तरी तिथं कोबाल्ट आणि निकेल आहे. ओके, आणि फेरस आणि कोबाल्ट आणि निकेलच्या प्रॉपर्टी एक असून दे आर किपिंग अवे फ्रॉम इच अदर. कोबाल्ट आणि निकेल पासून फेरसला वेगळं ठेवून त्यानं टी या नोटमध्ये तिथं ठेवलेलं आहे. ओके, अँड नवीन जर एखादा इलेमेंट डिस्कवर झाला तर त्याच्यासाठी मात्र इथं कोणतीही जागा नव्हती. सो दोज आर द लिमिटेशन्स ऑफ न्यूलंड्स ऑक्टेव्हज. अंडरस्टँड?